कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. नमस्कार, मी रोटरी क्लब ऑफ सावंतवाडीचा अध्यक्ष आणि जयानंद मटकर यांचा नातू मिहिर मटकर. काही दिवसांपूर्वी आम्ही सावंतवाडीकर आणि रोटरी क्लब किंवा सावंतवाडीतले युवा लोक आणि सावंतवाडी कृती समितीचे जी लोक माझी लोक होती, या सगळ्यांनी एकत्रपणे मिळून सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हा विषय परत उघडकीस आलेला आणि त्याला अनुसरून वसई सावंतवाडी रेल्वे संघटना, सावंतवाडी टर्मिनस संघटना, कोकण प्रवासी संघटना हे सगळे एकत्र येऊन परत सावंतवाडी टर्मिनस व्हावं आणि रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा यासाठी सगळे उतरून आलेले आणि त्यालाच अनुसरून आज ही पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे. ZBTTचं कारण देऊन आणि अशी बरीचशी कारणं देऊन जनशताब्दीसारखी रेल्वे गाडी चालू करून 3-4 गाड्या आमच्याकडनं हिसकावून घेतल्या किंवा बंद केल्या. या सगळ्यामुळे सावंतवाडी टर्मिनस किंवा सावंतवाडी स्टेशनला ऑप्शन्स रेल्वे गाड्यांचे कमी मिळाले आणि ह्याची प्रचंड गैरसोय आपल्या प्रवाशांना होते. आपल्या लोकांना, इकडच्या लोकांना, सावंतवाडी टर्मिनसवर अवलंबून असलेल्या सावंतवाडी तालुक्यातल्या लोकांना आणि शहरातल्या लोकांना कुडाळ, कणकवलीसारख्या तालुक्यांमध्ये रेल्वेसाठी जावं लागतं आणि ही कुठेतरी खूप मोठी गैरसोय ही आपल्या लोकांची होते. त्यालाच सावंतवाडी टर्मिनस मंजूर होऊन 12 वर्ष झाली आणि 9 वर्ष काम चालू होऊन झाली. फेज 1 हे काम कंप्लीट होऊन फेज 2चं काम रखडलं गेलं. त्याच्यात बऱ्याच 100 ते 80 गाड्या आपल्या सावंतवाडी समोरनं जातात आणि फक्त 5 ते 6 गाड्या ह्या रोज थांबतात आणि विकली गाड्या अशा 10 ते 12 गाड्यांचंच ऑप्शन आपल्या लोकांना मिळतो आणि बऱ्याचदा ह्या कुठेतरी गैरसोयीमुळे आपल्या लोकांना कुडाळ, कणकवलीसारखे ऑप्शन्स घ्यावे लागतात. ह्यालाच अनुसरून सगळ्या सावंतवाडीकरांनी एकत्र येऊन पुन्हा एकदा सावंतवाडी टर्मिनस व्हावं, सावंतवाडी बऱ्याचशा महत्त्वाच्या गाड्या थांबाव्या यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांच्या वतीने सगळ्या सावंतवाडीकरांना एकत्र येण्याची एक विनंती करतो. कृती समितीची पुनर्स्थापना करून हा विषय केंद्रापर्यंत लावून धरू आणि सावंतवाडीतले पक्षीय नेते किंवा समाजवादी विचारसरणीची लोक ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय केंद्रापर्यंत पोचवावा अशी सगळ्यांना विनंती करतो. ह्याच गोष्टीला अनुसरून वसई सावंतवाडी संघटनेने एक मागणी केलेली की वसई सावंतवाडी रेल्वे सुरू व्हावी. ती मागणी करतानाच त्यांनी सावंतवाडी टर्मिनसवर पण कुठेतरी सावंतवाडी टर्मिनस झालं तरच ती गाडी चालू होणार ह्या अनुषंगाने आज सावंतवाडी स्टेशन मास्टरांना निवेदन दिलं आहे आणि पुढे सावंतवाडी टर्मिनस व्हावं ही कुठेतरी वसई लोक आणि मुंबई तसंच कोकणवासियांची खूप इच्छा आहे की बरीचशी गैरसोय ह्यामुळे टळणार आहे. तर यापुढे सावंतवाडी संघटना आणि रेल्वे संघटना जी कोकणवासियांची आहे, टर्मिनस संघटना आणि जे आपली लोकं आहेत सावंतवाडीतली, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांनाही सपोर्ट करूया आणि आपण एकत्र येऊन केंद्रापर्यंत हा विषय लावून धरूया जेणेकरून आपली बरीचशी गैरसोय टळेल. हायवे आणि बरेच बाहेरनं गेलेले आहेत आणि कुठेतरी टुरिझमला जोडणारा, कुठेतरी आपल्या रिसोर्सेसना जोडणारा कोकण रेल्वे हा मोठा प्रकल्प आहे. त्यात सावंतवाडी टर्मिनस जर झालं तर बरेचसे रिसोर्सेस डायरेक्ट तळ कोकणाला जोडले जातील. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी हा विषय लावून धरलेला, पण कालांतराने तो विषय मागे पडलेला आहे आणि आता बरीच वर्षे या गोष्टीला झालेली आहे. तर हा विषय आपण लावून पुढचं असे संघटनावाले अध्यक्ष आणि जडेआर साहेब आहेत ते बोलतीलच. तर माझी ही विनंती आहे सगळ्या लोकांना की लवकरच कृती समितीची पुनर्स्थापना करून सावंतवाडी प्रेमींनी एकत्र येऊन हा विषय केंद्रापर्यंत पोहोचवा. नमस्कार, थँक्यू. शांताराम शंकर नाईक, वसई सावंतवाडी कोकण प्रवासी संघटना अध्यक्ष. सावंतवाडी टर्मिनस झालं पाहिजे ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही जवळजवळ 92 निवेदनं म्हणजे कोकण रेल्वे मॅनेजर, वेस्टर्न रेल्वे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन, रेल्वे मंत्री, रेल्वे राज्यमंत्री, आमचे राऊत खासदार चव्हाण साहेब किंवा दानवे साहेब या संपूर्ण किंवा रेल्वे बोर्ड, केंद्रीय रेल्वे मंत्री फडणवीस ह्या सगळ्यांकडे आमची 92 निवेदनं ह्या गाडीसाठी मागणी केली. तर प्रत्येक ठिकाणून आम्हाला हेच उत्तर मिळत आहे की वसईमध्येही टर्मिनस नाही
आणि सावंतवाडीला नाही. त्यामुळे तिथं त्या गाडीचं जे ड्रेनेज धुणं किंवा पाणी भरणं ह्यासाठी सुविधा उपलब्ध नाही. गेल्या 12 वर्षापासून हे रखडलेलं काम युद्ध पातळीवर करून 2024च्या आत हे पूर्ण झालं पाहिजे असं आम्ही या ठिकाणी इथं रेल्वे प्रशासन, रेल्वे बोर्ड आणि रेल्वे मंत्र्यांना हे आवाहन करतो आहे की त्यांनी हे युद्ध पातळीवर हे सावंतवाडी टर्मिनलचं काम पूर्ण करावं. अन्यथा आम्हाला उग्र असं आंदोलन छेडावं लागेल. ती आमच्यावर वेळ आणू नका. आम्ही सनदशीर मार्गाने आपल्याकडे आज मागणी करतो आहे आणि स्थानिक इथले आज आमच्यासोबत आलेले आहेत. संपूर्ण या स्थानिक सावंतवाडीकरांनी त्यांच्यासोबत आम्ही सदैव राहू ही ग्वाही देतो. आपण एक दुसऱ्याच्या संपर्कात सदैव राहूया, पुढील नियोजन करूया. काही कालावधीचं म्हणजे 1 महिन्याचं टायमिंग घेऊया, आम्हाला काय रिप्लाय मिळतो ते बघूया. आणि जर त्याच्यावर सकारात्मक रेल्वेकडून आम्हाला काही मिळालं नाही किंवा या रेल्वे स्टेशनचं काम चालू झालं नाही टर्मिनलचं, तर मग पुढील रूपरेषा आपण ठरवूया आणि आपण नाहीपेक्षा आम्ही आंदोलन छेडणार हा माझा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्थानिक लोकांनी आणि संघटनेच्या लोकांनी केंद्र शासनाकडे RTI राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट या अंतर्गत बरीचशी माहिती कलेक्ट करायचा म्हणून RTI केलेला आहे. केंद्र शासनाकडनं आम्हाला अपेक्षा आहे की लवकरच आमच्या त्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला मिळतील. ती मिळतीलच, पण कुठेतरी हा विषय सगळ्यांनी लावून धरावा ह्यासाठी आमची मागणी आहे. आणि आंदोलनाचा इशारा राज्य सरकार आणि केंद्र सरकारला निवेदनांमधनं आम्ही केलेलाच आहे. बरीचशी वर्ष ह्या गोष्टीला झालेली आहेत, त्यामुळे कुठेतरी आंदोलन हा आता शेवटचा पर्याय सगळ्यांकडेच उरलेला आहे. आणि जर आंदोलन झालं तर अगदी मोठं आंदोलन सगळी संघटना एकत्र मिळून करतीलच. कुठेतरी हा राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला सगळ्यांनी इशारा दिलेलाच आहे. मग केंद्राने आणि राज्यांनी दोन्ही विचार ह्या गोष्टीवर करावा. रेल्वे काय प्रत्येक वैयक्तिक माणसाच्या घरातनं जाणार नाही आहे, त्यामुळे ह्यात कोणाचा स्वार्थ दडलेला नाही आहे. हे कुठेतरी लोकांसाठीच आहे आणि लोकांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. सगळ्यांनी एकत्र मिळून जर काम केलं तर ह्यात सगळ्यांचाच फायदा आहे. आशा आहे की केंद्र शासन आणि राज्य शासन लवकरच ह्याच्यावर डिसिजन घेतील. कारण कोकण रेल्वे ही आशिया खंडातली सगळ्यात डिसिप्लिन रेल्वे म्हणून ओळखली जाते. केंद्र शासनाला जो रेल्वेत निधी मिळतो, कोकण रेल्वे हा खूप मोठा वाटा प्ले करतो की केंद्राला निधी बऱ्यापैकी मिळावा. त्यात जे सण आहेत तळ कोकणातले 90% प्रवासी वर्ग हा कोकण रेल्वेवरच अवलंबून आहे या सणांसाठी. कुठेतरी ह्या पुढे त्यांची गैरसोय होऊ नये, कुठेतरी पुढे येणाऱ्या पिढीला रेल्वे काय आहे ही माहितीच असू नये, हे असं होऊ नये ह्यासाठी आमचा हा सगळ्यांचा एक निर्मळ प्रयत्न आहे. आणि परत एकदा ह्या कोणाचा स्वार्थ लढलेला नाही आहे. सो मी सगळ्यांनाच विनंती करेन, जे पक्षनिहाय लोक आहेत, जे पक्ष सोडून काम करणारी लोक आहेत, त्यांनी पण एकत्र यावं. कृती समिती पुनर्स्थापना करू आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या निदर्शनास आणून देऊ. बस. तुम्ही किती वर्ष आली वसई यासाठी प्रयत्न करता? गेली 5 वर्ष आम्ही या गाडीसाठी मागणी करतो आहे आणि अनेक निवेदनं म्हणजे दांदा ते बांधा आपण कसं म्हणतो तसं इथं कोकणपासून सगळ्या रेल्वे स्टेशनपासून प्रत्येक याला दिल्लीपर्यंत ही निवेदनं आमची पोचलेली आहेत. पण त्याच्यावर एकच उत्तर मिळतं की टर्मिनस अभावी आम्ही ही गाडी चालवतो आणि म्हणून आम्हाला हे टर्मिनस पाहिजे. म्हणून आज आम्ही मुंबईवरनं इथपर्यंत आज तुतारीने आलो आहे आणि आम्हाला स्थानिकांनी आणि पत्रकार बांधवांनी, मीडियावाल्यांनी चांगली साथ दिलात, सहकार्य केलात, त्याबद्दल मी आभारी आहे. भविष्यात आपली साथ आम्हाला मिळावी अशी अपेक्षा करतो आणि पुढे जर आम्हाला आंदोलन करावं लागलं तर त्यावेळी तुमची साथ हवी आहे. एवढंच म्हणून मी इथं तुमचं सांगतो. आज वंदे भारत जी रेल्वे आज तुम्ही साक्षीदार होता, आपल्या समोरूनच गेली, तर त्या संदर्भात तुमची पुढील मागणी काय असेल? कोकणात त्याला थांबा मिळेल का? आम्हाला तो जर टर्मिनस झालं तर सावंतवाडीला प्रत्येक गाडीचा थांबा असणार आणि तो नेमका आज कणकवली, रत्नागिरी किंवा डायरेक्ट मडगावपर्यंत त्या गाड्या जातात.
ह्या गाड्याला टर्मिनल नसल्यामुळे सावंतवाडीला थांबे मिळत नाही आणि मग ती वंदे भारत ही रेल्वेसुद्धा इथं थांबा मिळेल आणि नाही मिळाला तर आम्ही तो जबरदस्ती मिळवून घेऊ, पण टर्मिनल झालं पाहिजे हे सर्वात मोठं कारण ज्यांचं आहे. आणि त्या वर्मावरच आपण बोट ठेवलं आणि ते टर्मिनलच्या मागे पडलो तर नक्कीच आपला भविष्य उज्ज्वल असेल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.